हाय फ्रेंड्स, आज आपण दाल खिचडीची रेसिपी बघणार आहोत। सर्वात प्रथम मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे व 1 वाटी मुगाची डाळ घेत आहे। हे दोन्ही पाणी घालून नीट 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। आता मी कुकरच्या भांड्यामध्ये हे धुवून घेतलेले तांदूळ व डाळ टाकून घेत आहे। आता मी याच्यामध्ये 2 तांब्यात पाणी घालून घेत आहे। त्यानंतर याच्यामध्ये 1 बारीक चिरलेला टोमॅटो याच्यामध्ये घालून घेत आहे। त्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद व अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे। आता मी कुकरचे झाकण लावून घेतलेले आहे। आता गॅसवर कुकरचे 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत। 3 शिट्ट्या झाल्यावर मी गॅसचे फ्लेम बंद करून घेत आहे। आता मी फोडणीची तयारी करत आहे। त्यासाठी मी एका कढईमध्ये 2 पळी तेल घेतलेला आहे। आता मी त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेत आहे। मोहरी नीट तडतडल्यावर मी याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेत आहे। त्यानंतर मी याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत व ते नीट फिरवून घेत आहे। त्यानंतर मी याच्यामध्ये मिरच्या टाकून घेत आहे। हे सगळे नीट फिरवून घ्यायचे आहे। आता मी याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेत आहे। हे सगळे नीट फिरवून घ्यायचे आहे। आता मी याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद व चवीनुसार मीठ टाकून घेत आहे। हे सगळे नीट फिरवून घेत आहे। आता मी याच्यामध्ये कुकरमध्ये शिजवून घेतलेला डाळ व तांदूळ टाकून घेत आहे। तर आपली दाल खिचडी तयार झालेली आहे व ते आपण सर्व करू शकतो।